राज्यातील गुन्हेगारी हालचाली, संशयास्पद व्यक्ती, समाजात फिरणारे भोंदू, लोकांच्या तक्रारी, कायदा सुव्यवस्थेच्या छटा, या सगळ्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी ज्यांनी सांभाळली त्यांनाच अशोक खरात सारख्या व्यक्तीचा कथित काळा चेहरा दिसला नाही हे लोकांनी कसं मानायचं? राजकीय कट कोण रचताय? कोण कुणाला घेरतोय? कोण कुणाच्या मागे आहे? कुणी कुणाला 500 रुपये देऊन आंदोलनात आणलं? हे जर दीपक भाईंना इतकं अचूक समजत असेल तर मग खरातचा खेळ कसा समजला नाही? बरं, यावरच अधिकचा कहर म्हणजे दीपक भाईंना तो भोंदू अशोक खरात संशोधक वाटलेला, ज्याचं शिक्षण 10वी, ज्याला 10वी 37% मार्क्स पडले, हे माध्यमांना लगेच समजतंय. पण तिकडे राज्याचे गृहराज्यमंत्री राहिलेल्या आणि शालेय शिक्षण मंत्री देखील राहिलेल्या आणि आताचे विद्यमान आमदार असलेल्या दीपक केसरकरांना कसं काय उमगलं नसेल बुवा? बरं, त्या लिंग पिसाट खरातचं कुटुंब आहे, त्याची पत्नी आहे, त्याला मुलगी आहे, मुलगा आहे, हे माध्यमांना सांगताना त्या खरातनं ज्यांचं शोषण केलं त्या महिलांबाबतची काळजी कुठे गेलेली हो तुमची? दीपक भाई, तुम्ही काय बोलताय हे तुम्हाला तरी समजतंय का? तुम्ही एवढी बेताल वक्तव्य करणार, ते जबाबदार पदावर बसून, आणि आम्ही माध्यमांनी त्यावर काहीच बोलायचं नाही, असं सिंधुदुर्गात तरी होणार नाही. तुम्हाला हे सर्व प्रश्न विचारण्याचा घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय. त्याच अधिकारात राहून हे प्रश्न उपस्थित करतोय.